पोपट कसा करतो मिठू मिठू ऐके नाही। आता बघा माझ्याकडे तुम्हाला दाखवला दाखवायला छान मी वस्तू आणलेली। ओळखलं का तुम्ही हा घोडा? बरोबर ओळखलं। कसा चालतो? टक्कड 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 टक्कड। तुम्ही पाहिलेला ना घोडा लग्नामध्ये? हो बरोबर सांगितलं। आता पहा मी काय आणलंय तुमच्यासाठी। बघा अरे बापरे हा तर साप दिसतोय पण हा नकली बरं का? असली असता तर मी नसता धरला हातामध्ये। हा तर नकली आहे, हा आहे साप। बरोबर की नाही? एकदम बरोबर ओळखलं मुलांनी। बघा ही एक वस्तू आहे, हे तर तुमच्या परिचयाची आहे। हा आहे पेन। कोणत्या रंगाचा आहे? गुलाबी। एकदम बरोबर सांगितलं जानवीनी, एकदम बरोबर, व्हेरी गुड। आता बघा मी चित्र दाखवणार आहे तुम्हाला। हे आहे अननसाचं चित्र, बरोबर आहे की नाही? हो एकदम बरोबर ओळखलं। आता मी तुम्हाला ज्या वस्तू दाखवल्या त्या वस्तूंचं मी नाव लिहिणार आहे, तर ते बरोबर मी लिहिते। तर आपण एकदा म्हणूया, म्हणा बरं माझ्या माग। पोपट, हो बरोबर। पेन, एकदम बरोबर। साप, छान। आणि घोडा। आता मी त्याचं लेखन करणार आहे, तर तुम्ही लक्षपूर्वक पहा बरं। तुम्ही लिहिते बघा, पोपट पोपट, घोडा साप, आणि हा पेन। चला तर अजून एक मी तुम्हाला वस्तू दाखवते। हा आहे खडू। आपण खडूचं पण नाव लिहूया। खडू। बघा बरं मुलांना, काय चुकीचं वाटतंय का तुम्हाला याच्यामध्ये? माझं काहीतरी चुकलेलं दिसतंय। आपण ही शब्द पुन्हा वाचूया। बघा पपट, अरे बापरे काहीतरी विसरलेलं दिसतंय। घडा साप लिहिलंय, याच्यात काय विसरलेलं दिसतंय का तुम्हाला? नाही। पण हे पण चुकलेलं दिसतंय। आणि खड, मला लिहायचं होतं खडू पेन घोडा पोपट। बघा आता मग माझं काहीतरी विसरलंय, तर ते स्वरचिन्ह विसरलेले आहेत माझे। तर पोपट म्हणताना पो हे दाखवण्यासाठी आपण त्याला कोचं स्वरचिन्ह लावतो, तर ते कोणतं स्वरचिन्ह आहे बघूया। बरोबर, आता झाला पोपट। आता मग घोडा पण तसंच लिहिणार आहोत आपण, ओचं स्वरचिन्ह घोडा। एकदम बरोबर। आता सापचं आपण बरोबर लिहिलं होतं, पण त्याचं स्वरचिन्ह आहे आ। अगदी बरोबर। आणि आता पेन लिहायचं होतं आपल्याला, त्याचं त्याला एक स्वरचिन्ह लागतं एच, मग पेन। एकदम बरोबर। आता आपल्याला खडूचं लिहायचं आहे नाव, मग खडू कसे लिहिणार? ख डू, डू ला लागलं उकाराचं स्वरचिन्ह, ह्याला आपण हे जे मी वेगळ्या रंगात लिहिलेलं आहे त्याला म्हणतो स्वरचिन्ह। तर आज आपण अशा सर्व स्वरचिन्हांची माहिती घेणार आहोत।